परंतु माननीय राजसाहेबांबरोबर आम्ही पडत्या काळात देखील आमच्यासारखे असंख्य मनसैनिक आहेत. माननीय राजसाहेब ठामपणे सांगतात आपल्या स्वतःच्या भाषणामध्ये देखील की माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या पक्षामध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये बरेचसे चढउतार आले, परंतु माझे कार्यकर्ते कुठे डगमगले नाहीत, कुठे गेलेले नाहीत. काही बाकी सोडून द्या, काही प्रोफेशनल असतात, विकृत माणसं असतात, चार काही हाताच्या पोटावर मोजणारे असतील ती तो भाग जोडून द्या, पण बहुसंख्येनं जर माननीय राजसाहेबांचे कार्यकर्ता माननीय राजसाहेबांच्या सोबतच राहिले, त्यांच्या विचारासोबत राहिलेले आहे. नमस्कार, मी केवल जी साऊथ न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आता आणखी एक नवी घडामोड घडते. एकीकडे शिवसेनेला लागलेली गळती आणि त्यांच्यासोबतच आमदार आदित्य ठाकरे आपल्याला प्रचार करताना दिसतात, परंतु आज आता अशी एक घटना घडलेली आहे ती म्हणजे मुंबईच्या आता नवीन भाजपचे अध्यक्ष आहेत ते म्हणजे आमदार आशिष शेलार. त्यांनी आता वरळीमध्ये जांबुरी मैदानात दहीहंडी करण्याची साजरी करण्याचं आता ठरवलेलं आहे. आता हे जांबुरी मैदानामध्ये आता दहीहंडी होणार आणि तेही शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये, यावरून आता या वरळीतलं राजकारण कशाप्रकारे बदलणार का, काही सुरुवात म्हणायची या दहीहंडीच्या उत्सवानंतर, तर या सगळ्या संदर्भात आपल्याला मनसेकडून नेमकी वरळीतून काय प्रतिक्रिया आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत आत्ता संजय जांधळे आहेत मनसेच्या तर्फे. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे जी साऊथ थिएटरमध्ये. जसं आता आशिष शेलार यांनी वरळीमध्ये जांबुरी मैदानात दहीहंडी करण्याचं ठरवलेलं आहे, कसं पाहतायचं? हा सण जो आहे तो कुठल्या एका विशिष्ट पक्षाची मक्तेदारी नाही आहे. हा हिंदूंचा सण आहे, हा मराठी माणसाचा खास करून सण आहे, आणि तो सण कुठलाही पक्ष असो, कुठल्याही सामाजिक संस्था असो, त्यांच्या माध्यमातून साजरे झाले पाहिजेत. त्यामुळे ही जर होत असेल, ते मोठ्या प्रमाणात घेत असतील दहीहंडी उत्सव, तर अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण माननीय राजसाहेबांनी नेहमीच सांगितलेलं आहे की तुमचं सणांचं जतन तुमच्या माध्यमातून झालं पाहिजे, मराठी माणसाकडून सण साजरे झाले पाहिजेत. आणि त्या पद्धतीनं मागचे कोरोना काळाच्या पैशामध्ये देखील माननीय राजसाहेबांनी जेव्हा आदेश दिला, शासनाने जेव्हा फतवा काढला होता की हे सण साजरे करू नका, कोरोना तेव्हा सौम्य झाला होता की माननीय राजसाहेबांनी उगाच काहीतरी लोकांना अडचणीत टाकायचं म्हणून केलं नव्हतं. कोरोना कुठेतरी कमी होत आलेला होता बऱ्या प्रमाणात, 80% जवळजवळ, आणि अशा चित्त साजरा झाला पाहिजे आणि शासनाने त्याला हे केलं होतं, विरोध केला होता. आणि म्हणून माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्यानंतर माननीय राजसाहेबांचा सैनिक कसा पेटून उठतो आणि आपले सण कसे साजरे करतो, ते त्यावेळी देखील आम्ही तो गोविंद उत्सव आम्ही केसेस घेऊन सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वरळीतला तो साजरा केला. त्यानंतर तो दुसरा सण आमचा महाआरतीचा तो देखील साजरा केला. म्हणजे अशा प्रकारे ही कोणाचीच मक्तेदारी म्हणता येणार नाही, हा धार्मिक विषय आणि त्याचं जतन झालं पाहिजे या मताशी मी सहमत आहे. परंतु आज अशा प्रकारे एवढं राजकारण महाराष्ट्रामध्ये तापलेलं आहे, उद्धव ठाकरे किंवा शिवसेना भाजप हे सगळं होत असताना वरळीमध्ये आमदार आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघामध्ये ही दहीहंडी होते, ही वरळीतल्या कोणत्या राजकारणाकडे दिशा जाऊ शकते? दहीहंडी एका विषयावर लोकांचं मतांतर होईल असं मला वाटत नाही. लोक ठरवणार आहेत सध्याची राजकीय घाणेरडी परिस्थिती पाहता, मग त्यामध्ये आमदार पळवणं असेल आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी आपण कुठल्या पक्षामध्ये राहिलो काय नाही राहिलो त्यांचा तो पार्ट आहे. परंतु माननीय राजसाहेबांनी नेहमीच सांगितलेलं आहे की अशा कुठल्या तरी पक्षामध्ये असाल तिथे निष्ठेनं राहा, आणि त्यामुळं अशा दलबंधू लोकांच्या राजकारणात माननीय राजसाहेबांचा मनसे पक्ष यांनी कधी चर्चाही केली नाही, कधी त्याच्यामध्ये भागही घेतला नाही. फक्त त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की तुम्ही लोकांशी बांधिलकी ठेवा, समाजोपयोगी कार्यक्रम तुम्ही देताना समाजाला कसा फायदा होईल त्याचा पक्षाच्या माध्यमातून हे तुम्ही बघा. केवळ महानगरपालिका कुठल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही ते कुठलाही कार्यक्रम वगैरे ते घेतला नाही तरी चालेल, म्हणजे असं घाणेरडी वृत्त्यांनी तुम्ही कार्यक्रम घेऊ नका. खरी बांधिलकी तुमची समाजाची असली पाहिजे. शेवटच्या प्रश्नाकडे सर, आणखी एक महाराष्ट्र राजकारणात आता एक मुद्दा जोर धरू लागला आहे, तो म्हणजे वंदे मातरम की हॅलो, यावर तुमचं? अरे बापरे, हा मोठा प्रश्न आहे. वंदे मातरम हा देशाशी निगडीत विषय आहे, आपल्या देशावर जे प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांच्या विषयीचा संबंधित विषय आहे. मी सामान्य नागरिक जे असतो ते त्याची प्रतिक्रिया दिली असती, पण मी एक जबाबदार पक्षाचा जबाबदार माननीय राजसाहेबांचा कार्यकर्ता असल्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया मी देऊ शकत नाही. तो सर्वस्वी अधिकार आमचे दैवत माननीय राजसाहेबांचा आहे. तो मला वाटत नाही की प्रवक्ते देखील त्याच्यावर काहीतरी असं धाडसाने काहीतरी प्रतिक्रिया करतील, तर हा देशाच्या अस्मितेचा विषय आणि त्याच्यावर मग कोण राजकारण काय करतं काय त्याच्यावर काहीच सॉरी नो कॉमेंट्स. खूप धन्यवाद सर. तर आत्ताच आपण वरळीतून आपल्या जीसाऊसाठी संजय जांधळे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. कोणताही सण हा एका पक्षाची दारी नसून अशी त्यांची त्यांनी प्रतिक्रिया नोंदवली. तसेच वंदे मातरम की हॅलो यावरती आता राज ठाकरे काय प्रतिक्रिया देतात हेही पाहणं गरजेचं राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनीसोबत मी केवळ